महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिमाया आदिशक्ती भवानी माता आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक पारंपरिक त्रैवार्षिक किल्ले सिंधुदुर्ग भेट सोहळ्यासाठी कांदळगावचे ग्रामदैवत स्वयंभू देव रामेश्वर आपल्या इतर वारेसूत्र पालखी तरंग राणे परब मानकरी गावघर आणि स्तत मंडळासह किल्ले सिंधुदुर्ग इथं कांदळगाव येथून रवाना झाला। या ऐतिहासिक देदीप्यमान भेट सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते। एका म्हणजे छत्रपती जेव्हा कोकणात आले छत्रपती शिवाजी महाराज तर त्यांचा किल्ला बांधण्याचा इथे मानस झाला आणि मग किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली त्यावेळेस त्याच्या पावार आत नव्हता तो टिकत नव्हता पाण्याच्या यायचा तर त्याच्यासाठी त्यांना दृष्टांत झाला की दक्षिणेकडे जा तिथे महालक्ष्मी आहे त्याची पूजा चक्कर आणि घुमडबा त्या हिशोबाने महाराज आपले कारागीर घेऊन कांदळगाव आले आणि तिथे एक शिवपिंडीवर घुमटी वाढली आणि त्याची आठवण म्हणून त्याच्यासमोर एक वटवृक्षाचं झाड लावलं होतं। अजूनही ते झाड टिंबाकाठ फिरत उभं आहे आणि आज त्याला शिवाईचा वड म्हणून ओळखला। किल्ल्यावरनं तिथे महाराजांची भेट झाली की भवानीमातेची भेट होती, त्याच्यानंतर महादेवाची भेट होते, महादेव मंदिरात जातात, हनुमान मंदिरात जातात आणि त्याच्यानंतर मग तिकडनं हे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर तिथल्या लोकांना अशी दांडेश्वरच्या इथे